नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवलीतील अमोल उर्फ विश्वजित रासम यांचा झंझावती प्रचार सुरू आहे। सोमवारी सायंकाळी या प्रभागात भाजपतर्फे डोअर टू डोअर प्रचार करण्यात आला। प्रचारात अमोल रासम यांच्यासह भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे हे देखील सहभागी झाले होते। प्रचारात नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आपण आता आलो आहोत कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये। येथे भाजपतर्फे अमोल उर्फ विश्वजित रासम हे उमेदवार आहेत आणि त्यांच्याच प्रचारार्थ भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि माजी नगराध्यक्ष समीर नलावडे हे येथे दाखल झाले आहेत। समीर नलावडे, विश्वजित रासम आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी या प्रभागामध्ये डोअर टू डोअर प्रचार आता केला आहे। याच निमित्ताने आपण बोलत आहोत समीर नलावडे आणि विश्वजित रासम यांच्याशी। समीर भाई, कोकसात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत। पहिला प्रश्न आहे, या प्रभागामध्ये तुम्ही अमोल रासम यांच्यासारखे उच्च शिक्षित जो ऑटोमोबाईल इंजिनियर आहे आणि एक तळमळीचा कार्यकर्ता आहे, अशा कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी दिली आहे, त्याविषयी काय सांगाल? हे बघा की राणे साहेबांची एक रणनीतीच असते की सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते उमेदवारी देतात आणि त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी एक सर्वसामान्य, याच्या आधी कधी निवडणूक न लढवलेला सर्वसामान्य कुटुंबातला अमोल उर्फ विश्वजित रासम याला उमेदवारी दिली। अतिशय चांगलं शिक्षण त्याने घेतलेलं आहे आणि त्याची जी वार्डातली जी लोकप्रियता आहे त्याच जोरावर त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे। त्याच्यामुळे वार्ड क्रमांक 15 मध्ये प्रचार फेरी करत असताना जनतेकडून मला समजतं की अमोलचं नाव सर्वांना माहिती आहे। विश्वजित म्हणतात, विश्वजित नाव आहे पण त्याला अमोल म्हणतात आणि अतिशय चांगल्या प्रतिसादामुळे अमोलला भरघोस मतं या प्रभागातील जनता देईल आणि मला सुद्धा या प्रभागातील जनता चांगल्या पद्धतीने मतदान करेल। समीर भाई, गतवेळी या ठिकाणी विरोधी पक्षाच्या नगरसेविका होत्या, त्याचा परिणाम विकास कामांवरती झाला होता का? आणि अमोल रासम विजयी झाले ते येथे विकासाची घोडदौड या प्रभागामध्ये कशी असेल? नाही, जरी विरोधी पक्षाचा नगरसेवक असला तरी मी विकासावर, आम्ही विकास करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी आम्ही कोणती त्याच्या दुजाभाव केला नाही। आपण उभे असलेला रस्ता जर पाहिला असता तर इथे रस्ता तेवढा नव्हता, लहान नव्हता रस्ता। मी नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिलं जर कुठचं काम घेतलं असेल तर हे या रस्त्याचं, हा रस्ता या टोकापासून सुरू होतो तो रेल्वे ट्रॅकच्या तिथपर्यंत जातो। म्हणजे या प्रभागातला आपण एक सुसज्ज रस्ता, जवळजवळ 60-70 लाखाचा रस्ता कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून करून दिला। त्यानंतर यांचा गणेश घाटाचा विषय, गणेश घाटाकडे जाणारा रस्ता देखील नाही आहे, तो मी आणि अमोलने म्हणजे विश्वजितने तातडीने त्यांना ग्रीट घालून मी स्वतःच्या खर्चाने मी विश्वजित रासमनी मला सांगितल्यानंतर मी स्वतःच्या खर्चाने दिल्या। त्याच्यामुळे गणपती विसर्जनाला त्यांना काही अडचण आली नाही। आता गणपती घाट तिथे बांधायचा आहे, गणपती साना बांधायचा आहे, ते सुद्धा मला विश्वजित रासम यांनी सांगितलेलं आहे। त्याच्यामुळे तो देखील उद्याची नगरपंचायत सत्तेवर बसल्यानंतर पहिला जर प्रश्न असेल तर तो गणपती साण्याचा प्रश्न आपण या प्रभाग क्रमांक 15 मधील पूर्ण करू आणि कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल। आपण बोलत आहोत आता प्रभाग 15चे भाजपचे उमेदवार विश्वजित उर्फ अमोल रासम यांच्याशी। अमोलजी, या प्रभागामध्ये सध्या तुमचा जोरदार प्रचार सुरू आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो? अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण मी जरी नगरसेवक असलो तरी हे माझ्या मागे उभे असलेले इथल्या प्रभागातले प्रत्येक तरुण हे माझ्यासारखेच नगरसेवक आहे। आज एकटा अमोल रासम उभा राहिलेला नाही आहे, आज त्याच्याबरोबर हे 100 तरुण उभे आहेत, ते नगरसेवक पदासाठी उभे आहेत। त्यामुळे प्रत्येकजण
आपल्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी नक्कीच येत्या 2 डिसेंबरला अतिशय भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपंचायत कणकवलीवर लावतील. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जात आहात? रखडलेली कामे असतील, कारण बरीच वेळा 3 टर्म जवळपास हा विरोधात असलेला प्रभाग आहे. विरोधात असला तरी नगराध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कोणत्याही विकास कामात दुजाभाव केला नाही, परंतु त्यांना जे दिसतंय त्यांच्या विजनने आणि इथल्या मतदारांच्या विजनने काही विकास कामं आहेत की आम्ही नक्कीच पूर्ण करू, याचा नक्की आम्ही मतदारांना सगळ्यांना विश्वास केला आहे. नगरसेवक व्हाल त्यावेळी प्रामुख्याने अशी कोणती विकास कामं आहेत जी तुमच्या नजरेमध्ये आहेत, जी तुम्हाला पूर्ण करायची आहेत? खाली नाथपाई नगरमध्ये खाली गेल्यावर तिथला जो नाला आहे, रिटेनिंग वॉल आहे, ज्यामुळे ॲक्च्युअल माणसं अफेक्टेड होत आहेत फ्लडने, तो नक्कीच पहिला मुद्दा असेल. आणि इथल्या तरुणींना, इथल्या माता भगिनींना, माझ्या माता भगिनींना खाली जात असताना, नाथपाई नगरमध्ये जात असताना कोणतीही भीती राहू नये. कोणत्याही क्षणी, कोणत्याही वेळी की कोणालाही न घाबरता इथून खाली जावी लागेल, ह्यासाठी ज्या उपाययोजना असतील ती माननीय नगराध्यक्ष साहेब आणि पालकमंत्री साहेब यांच्या प्रयत्नातून मी करेन. अमोलजी, एक शेवटचा प्रश्न. याच प्रभागामध्ये काही बोगस मतदार आहेत अशी तुम्ही तक्रार केली आहे, त्याविषयी नेमकं काय सांगाल? मतदार यादी चाळत असताना जे मुद्दे, जी मतं, कारण उमेदवार म्हणून प्रत्येक मतदारांपर्यंत पोचणं माझं कर्तव्य आहे, ते पोचत असताना हे मतदार मला मिळतच नव्हते. बरं, हे अस्तित्वात आहेत नाहीत हे शोधण्याचं काम, बरं त्यांचे घर नंबर बघितले असता तर घर नंबरवर त्यांचा ठिकाणही मिळाला नाही, ते मला मिळावेत म्हणून मी माननीय निवडणूक अधिकाऱ्यांकडे आज तक्रार अर्ज दाखल केला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम, त्यांच्यासोबत हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे. अमोल रासम यांनी या ठिकाणून विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. समीर नलावडे यांच्या माध्यमातून अनेक चांगली विकासकामे झालेली आहेत. भलेही गतवेळी या ठिकाणी नगरसेविका विरोधी पक्षाच्या होत्या, तरी समीर नलावडे व तेव्हाचा भाजप पक्ष किंवा तेव्हाचा स्वाभिमान पक्ष, तेव्हाचे सत्ताधारी हे कुठेही कमी पडलेले नाही आहेत. त्यामुळे आपण नक्की विजयी होऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली.